महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळात पात्र कर्मचाऱ्यांना डावलून अपात्र कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांना पदोन्नती देत असल्याचा आरोप आमदार विवेक पंडित यांनी केला आहे। मात्र या प्रकरणी चौकशी सुरू असल्याचा बचावात्मक पवित्रा सरकारकडून करण्यात आलाय। सरकार या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप विवेक पंडित यांनी आज केला। राज्य रस्ते विकास महामंडळ जे आहे त्यामध्ये जी अनागोंदी चालली आणि करोडोचा भ्रष्टाचार चाललाय, पदोन्नतीबद्दल जे शैक्षणिक दृष्ट्या पात्र नाहीत अशांना, खास मर्जीतल्या लोकांना उच्च श्रेणीच्या त्याने पदावर नेमलेले आणि करोडोचा भ्रष्टाचार चाललाय, त्यातही एक मुख्यतः गोष्ट अशी की कळम पाटील नावाचे जे एक म्हाडामध्ये अधिकारी होते ज्यांना अँटी करप्शन डिपार्टमेंटनी रेड हँड पकडलं, जे जेलमध्ये होते त्यांना निलंबित करण्याच्या ऐवजी खास पुरस्कार देऊन त्यांना रस्ते विकास महामंडळाचे प्रशासक म्हणून नेमलं। मुंबईच्या समुद्रात बेवारस